मी कवी शशांक बामनोलकर आणि आपण ऐकणार आहात माझी आठवण. कितीही तरी वर्षांनी पुन्हा आपली भेट झाली. आठवणीच्या झाडीत आणखीन तू गुंतत गेली. तुला हे आठवलं का, तुला ते आठवलं का असं म्हणत तू मला पुन्हा तारुण्यात घेऊन आलीस. माझं तुझ्याकडे बघणं आणि तुझं चटकन लाजणं या आठवणीने तुझ्या डोळ्यात पाणी आणलं आणि ते तू चटकन पुसून काढलं. अशा वेळी तुला आठवलं असेल आपल्या प्रेमातला पहिला पाऊस. त्यावेळेस तुझ्यासोबत पावसात दिसताना माझ्या मनात भावना वेगळीच होती. जसा तुझ्या प्रेमाचा वर्षाव माझ्या मनाला घट्ट पकडून ठेवत होता. आठवणीत रमताना ह्या पावसात एक वाऱ्याचा झोका आला आणि रमलेल्या आठवणीला कोरडा करून गेला. आठवण मला तशी तुझी खूप येते. समुद्राच्या लाटेसारखी सत्वत असते. किनारा आणि समुद्र हे जसे वेगळे नाही तसे तू आणि मी ह्यात काहीच फरक नाही. म्हणतात प्रेम हे फक्त आंधळ्यांनाच होतं. खरंय, कारण मन हेच आंधळ असतं. मला माहित नाही तू कशी दिसते, पण मनाच्या डोळ्यात तू रोज असते. तुझी अंधारलेली छाया मनात दडते. माझ्यासाठी एक ती प्रेमळ माया बनते. कळून सुद्धा न कळल्यासारखा मी वागतो, कारण तारुण्यात प्रेमाचा मोह कुणाला टाळता येतो. तुला आठवतं का, तुला पहिल्यांदा पाहिल्यावर तू माझ्या मनात बसली. तुझं हसणं, तुझं वागणं ह्यांकडे माझं बारीक लक्ष होतं. तुझा चेहरा ज्यावेळी हसायचा त्यावेळी मी देखील हसायचो. माझे डोळे तुला पाहण्याकरता कासावीस व्हायचे. तू दिसली की संपूर्ण जग जिंकल्यासारखं वाटायचं. तुला आठवतं का, असे कित्येक दिवस गेले पण तुझं नाव गाव मला माहीतच नव्हतं. म्हणून तुझ्या मैत्रिणींना वेड्यांसारखा विचारच सुटायचा. तुला आठवतं का आपली पहिली ओळख? तू त्या बस स्टॉपवर उभी होती आणि मी तुला येऊन विचारलं, बस गेली का? हा चंद्र तुझ्यासाठी, ही रात तुझ्यासाठी, आरास ही ताऱ्यांची गगनात तुझ्यासाठी. त्यावेळी तुझ्या तोंडातून नाही हा शब्द जीवात जीव आणण्यासारखाच होता. तुला आठवतं का, त्यानंतर आपली भेट रोज त्याच बसमध्ये व्हायची आणि त्यातूनच आपली मैत्रीची सुरुवात झाली. तुला आठवतं का, आपली मैत्री इतकी जवळची झाली की तुझ्याशी बोलतानाही ती मैत्री निशब्दच झाली. तुला आठवतं का, आपल्या मैत्रीचं नातं एवढं लांब गेलं की त्या निशब्द मैत्रीचं तुझ्या प्रेमात रूपांतर झालं. तुझ्यात गुंतलेल्या माझ्या मनाला तुला दुखवायचं नव्हतं, म्हणून हृदयात दडलेली प्रेमाची भावना तुझ्यापर्यंत पोचवायचंच राहून गेलं. पावसाच्या प्रत्येक थेंबावर तुझं नाव कोरावंसं वाटतं आणि ते थेंब माझ्या मनात साठवावंसं वाटतं. पण त्याचमुळे तुझं प्रेम हृदयात भरभरून साठलं आणि थेट डोळ्यांना येऊन गाठलं. पावसाच्या या थंडगार वाऱ्यात तुझ्यासोबत असल्याचा प्रत्येक क्षण आठवतो मला. तुझं थंडीत कापणं आणि माझ्या हाताला धरणं.
अशा प्रेमयुगाच्या दिवशी गरमागरम मक्याचा कणस आवडीने खावा असं वाटतो. भिजलेल्या शरीराला सुद्धा अजून पाऊस हवा हवासा वाटतो. खिडकीत उभा राहून ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा आठवतात. तू सोडून गेल्यावर सुद्धा तुझ्या प्रेमाच्या आठवणीत ते क्षण रंगतात. म्हणून पावसाच्या थेंबावर तुझं नाव कोरावंसं वाटतं.